सकाळचे 7 वाजले होते. नयनची तब्येत आता खूपच खराब झाली होती. आमच्या सोबत असलेला तो माणूस सांगत होता, पुढे अर्ध्या तासाच्या अंतरावर एक इस्पितळ आहे, आपण तिथेच याला घेऊन जाऊयात. विशाल वेगात गाडी चालवू लागला. 20 मिनिटांत आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. नयनला लगेचच ॲडमिट करण्यात आले. त्याची अवस्था पाहता त्याला सलाईन लावण्यात आले होते. हॉस्पिटलच्या काही फॉर्मॅलिटीज मी लगेचच पूर्ण केल्या. प्रवासातील थकवा, जागरण आमच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. त्या माणसाने मला आणि विशालला एक गोष्ट सुचवली. त्या माणसाचं घर आता काहीशा मिनिटांवर होतं. तो बोलला, आजचा संपूर्ण दिवस तुम्ही माझ्या घरीच आराम करा. आम्ही नाहीच म्हणत होतो, पण त्याला आम्ही त्याच्यासाठी केलेल्या मदतीची परतफेड करायचीच होती. पण नयनच्या शेजारी कोणीतरी असणेही तितकेच गरजेचे होते. विशालने नयनसोबत हॉस्पिटलमध्येच राहण्याचं ठरवलं. मी गाडी घेऊन त्या माणसासोबत त्याच्या घरी निघालो. रस्ता कच्चा होता, त्यामुळे गाडीत हादरे बसत होते. 30 मिनिटात त्याचं घर आलं. घरी पोहोचल्यावर त्यांनी घरातील माणसांची माझ्याशी ओळख करून दिली. घरात एक जोडपं आणि त्यांचं एक लहान बाळ होतं. तो त्या माणसाचा नातू असावा. मी अंघोळ आणि नाश्ता केला. घरात काही वेळ गप्पा मारल्यावर त्या माणसांच्या बोलण्यावरून मला काही गोष्टी हळूहळू समजू लागल्या. त्या बाळाचं काही दिवसातच बारसं होणार होतं. त्याच्याच तयारीसाठी म्हणून तो माणूस मुंबईच्या दिशेने गेला होता. तिथे त्यांनी खरेदीही केली, पण येतेवेळी फार रात्र झाली. म्हणून तो माणूस आराम करण्यासाठी म्हणून एका टेकडी सदृश्य डोंगराळ भागात एका झाडाखाली बसला. तो भाग निर्मनुष्य होता. तो थकला असल्याने त्याचा काही मिनिटांसाठी डोळा लागला. अचानक चित्रविचित्र आवाजाने त्याला जाग आली आणि त्याने जे पाहिलं ते फार भयानक होतं. रात्रीच्या त्या अंधारात काही पांढऱ्या पण काहीशा पारदर्शक छोट्या आकृत्या त्याच्या चारही बाजूंनी धावत होत्या. त्यांची संख्या साधारण 8 ते 9 असावी. त्यांचा वेग एखाद्या हरणासारखाच असावा. त्या आकृत्या त्या माणसाचं सामान पिशवीतून बाहेर फेकत होत्या. काही आकृत्या ते सामान उचलत होत्या. त्यांच्या कृत्यावरून ते कोण असावेत याचा अंदाज त्या माणसाला आला होता. ते पुवाली भूत होते. एखाद्या वानरांची टोळी यावी आणि धुडकूस घालावी तसाच हा प्रकार होता. एकाला हटकलं तर दुसरा अंगावर यायचा, तर तिसरा ते सामान चोरायचा. सगळं कसं अगदी ठरवून ठेवल्यासारखं चाललं होतं. त्या माणसाच्या मोबाईलपासून खाण्यापिण्याच्या सर्व गोष्टी पळवल्या गेल्या होत्या. त्याला त्याच्या घरी यायचं होतं, पण खिशात पैसेही नव्हते. या सगळ्या गोष्टी पळवून त्यांना काय मिळणार होतं कोणास ठाऊक. पण पुवाली भूतं याचसाठी ओळखली जातात. ते माणसांच्या वस्तू पळवतात. त्यांचं हे भूत कसं झालं हे नीटसं सांगता येणार नाही, पण म्हटलं जातं, काही गरीब माणसांना जगण्या हेतू चोरी करण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग सापडत नाही. पण चोरी करताना लोकांच्या हातून मार खाऊन ज्यांचा मृत्यू होतो त्यांचे पुवाली भूत बनते. हे आकाराने लहान असतात कारण ते लहान मुलांचे भूत असावे. पण मग तुम्ही हे आम्हाला प्रवासात का नाही सांगितले? कोण विश्वास ठेवणार होतं माझ्या बोलण्यावर? तो माणूस सांगू लागला. आता तुम्हाला प्रवासात जो अनुभव आला त्यामुळे तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवता, नाहीतर? तो त्याचं बोलणं पूर्ण करणार
इतक्यात शेजारच्या घरातून जोरजोरात ओरडण्याचा आवाज ऐकू आला. शेजारच्या घरात नक्की काय घडलं होतं? तिथे हॉस्पिटलमध्ये नयनची तब्येत सुधारली होती का? आणि ते गिऱ्हाभूताचे केस, त्यांचं काय? सर्वांची उत्तरे जाणून घेण्यासाठी पाहत रहा. बालकुल बुवा.